नमस्कार मंडळी, जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब बटनवर क्लिक करून शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. आपण व्हाईट पास्ता करतोय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: दूध घेतलंय, पनीर, सिमला मिरची, हे कॉर्न आहे शिजवलेले, मीठ घालून शिजवलेले कॉर्न आहे, लसूण, मिरची, हिरवी मिरची वाटून घेतली, मीठ, ओरेगॅनो, चिली फ्लेक्स आणि गव्हाचं पीठ आहे पोळीसाठी जे घेतो आपण ते, आणि हे चीज आहे आणि बटर. गॅस पेटवून घेऊया. व्हाईट सॉस मध्ये जी भाजी आपल्याला घालायची आहे ती थोडी वाफवून घेऊ. थोडंसं तेल घालूया भाजीसाठी. त्यात आपण हिरवी सिमला मिरची जी बारीक चिरून घेतली ती घालू. एक सिमला मिरची घेतली. थोडी परतून थोडंसं मीठ घालूया म्हणजे सिमला मिरची शिजवायला पटकन शिजेल. एक 2 मिनिटच परतून घ्यायचे, जास्त शिजवायची नाही. थोडासा कच्चटपणा आपण त्याच्यात शिजवलेले कॉर्न आहे ते घालूया. थोडी मऊ झाली ती भाजी. आणि मीठ घालून वाफवलेले कॉर्न घालूया. जेवण वाफ काढूया भाजी व्यवस्थित. भाजी शिजली थोडं पनीर आपण व्हाईट पास्त्यामध्ये तसं तिखटपणा काही नसतं म्हणून हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती थोडीशी मी भाजीत घालते. आणि चवीसाठी थोडं मीठ घालते. सगळं ढवळून घेऊया म्हणजे आपली भाजी झाली तयार. आपण व्हाईट सॉसची तयारी करूया. मगाशी आपण भाजी बनवून घेतली त्याची, आता आपण व्हाईट सॉस तयार करूया. व्हाईट सॉस तयार करायला आधी आपण बटर घेतलंय कढईमध्ये. बटर जळू नये म्हणून मगाशी जसं मी सांगितलं तसं त्यात तेल घालून घेऊया थोडं. तेल घातल्याने बटर जळत नाही. नुसतं बटर आपण आपल्या कढईमध्ये घातलं तर ते जळण्याची शक्यता असते. तर हे थोडं वेळ झालं की त्यात आपण लसूण घालून परतून घेऊया. लसूण घेतलाय. लसूण चांगला वास येईपर्यंत आपण बघू. आज मिडियमच ठेवूया. हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती पण आपण थोडी घालूया.
जर आपण कमी पाण्यात तर कणकेची पोकळ्या होण्याची शक्यता असते. जास्त परतायचं नाहीये, नाही तर ते खाली लागेल कणिक. आपण याच्यात दूध ॲड करणार. थोडं शिजू देऊया. कणिक शिजली की दूध आहे ते थोडं त्याला एक उकळी येऊ द्या, म्हणजे ती कणिक शिजेल त्या दुधामध्ये. सॉसला उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ चवीनुसार घालायचं. थोडंसं चीज किसून आपण त्यात घालूया, चीज मेल्ट होईल आणि पास्ता छान चीजी अशी टेस्टी येईल त्याला. चीज घालण्याचं काही प्रमाण नाही, आपल्याला जसं आवडत असेल त्यानुसार चीज ऍड करायचंय सॉसमध्ये. पास्ता सॉस गरम असल्यामुळे चीज मेल्ट झालेला. आपण त्यात शिजवलेला पास्ता मीठ घालून शिजवलेला पास्त्याचा सॉस जो आहे व्हाईट सॉस त्याची कन्सिस्टन्सी आपल्या आवडीनुसार ठेवायची. जर आपल्याला पातळ आवडत असेल तर तसं आपण गव्हाचं पीठ कमी घालू शकतो. जर का दाट आवडत असेल तर त्याच्यासाठी गव्हाचं पीठ जास्ती घालायचं. याच्यावर चिली फ्लेक्स आणि ओरेगानो घालून आपण मगाशी जी भाजी घेतलेली आहे त्याची थोडी भाजी याच्यात ऍड करूया. व्हाईट सॉस पास्ता तयार झाला. थोडं आपण चीजवर किसून घेऊया. व्हाईट सॉस पास्ता खायला तयार आहे.